Hello students, our subject for today is English. कालच्या व्हिडिओमध्ये आपण द वेलकम या रवींद्रनाथ टागोर यांच्या नाटकाचा अभ्यास केलेला आहे. आज आपण या नाटकातील नवीन शब्द आणि त्याचे अर्थ आणि प्रश्नोत्तरे सोडवणार आहोत. तेव्हा मुलांनो नीट लक्ष द्या, समजून घ्या आणि हा स्वाध्याय तुमच्या वहीत लिहून काढा. न्यू वर्ड्स अँड देअर मीनिंग्स. सीन 1. Make a great fuss over him. Give him a lot of respect, praise, attention. म्हणजे खूप मान देणे, कौतुक करणे, लक्ष देणे. प्लम, फॅट. प्लम, कॅट म्हणजे गुबगुबीत, गलेलठ्ठ, कॅट, मांजर. प्लम, फॅट. कंफाउंड हिम. वर्ड्स used to show anger. म्हणजेच राग दर्शवण्यासाठी या शब्दाचा वापर केला जातो. कन्फाउंड हिम. नाव लिसन अँड आन्सर म्हणजे ऐका आणि उत्तरे द्या. ऑलरेडी आपण नाटक ऐकलेलं आहे, वाचलेलं आहे. आता त्याची प्रश्नाची उत्तरं आपल्याला द्यायची आहे. वेअर डज दिस सीन टेक प्लेस. नाटकातलं पहिलं सीन नेमकं कुठे घडते? द आन्सर इज ऑन अ विलेज रोड. What examination has चतुर्भुज passed? चतुर्भुजने कोणती परीक्षा उत्तीर्ण झाला आहे? Answer is चतुर्भुज has passed MA examination. Third one is what does चतुर्भुज have with him? Answer a plump Afghan cat. त्याच्या जोडीला काय होतं? तर गुबगुबीत गलेलठ्ठ अशी अफगाण कॅट त्याच्याजवळ होती. नेक्स्ट. Read and learn. Drop by my place. Visit my house म्हणजे माझ्या घरी ये किंवा घरी भेट दे. नेक्स्ट. Furiously, angrily, रागाने. Stunner, very beautiful, खूप सुंदर. Delighted, very happy, आनंदी. We know what they are worth. We know that they don't have merit or good qualities. त्यांची पात्रता काय आहे आपल्याला ठाऊक आहे. We know what they are worth. A civil question, a polite question, विनम्र प्रश्न. Stuff full of conceit, very very proud of oneself, अतिशय गर्विष्ठ. Stuff full of conceit. Now think and answer म्हणजे विचार करा आणि उत्तर द्या. हु इज बेनी? या नाटकात जे बेनी पात्र आहे ती कोण आहे असं तुम्हाला वाटते? तर आन्सर मस्ट बी अ मेड इन चतुर्भुज हाऊस. चतुर्भुजच्या घरातील ती मोलकरीण असावी. डू यू थिंक अंकल सातू इज हायली एज्युकेटेड? म्हणजेच अंकल सातू यांनी हे उच्च शिक्षित होते का? नो, ही हेड्स एज्युकेशन. व्हॉट इज द मिनिंग ऑफ स्ट्राइज अवे? स्ट्राइज अवेचा अर्थ काय आहे तर बघूया. वॉक अवे विथ लॉंग स्टेप्स म्हणजेच लांब टांगा टाकत निघून जाणे. नाउ नेक्स्ट. इन अ ब्लेझिंग टेम्पर, व्हेरी अँग्री, खूप रागाने. इन ब्लेझिंग टेम्पर. ब्राट्स, नॉटी किड्स, खोडकर मुले. प्लेंटिवली, इन अ सॅड कंप्लेनिंग वे, व्याकुळतेने किंवा तक्रार करण्याच्या सुराने, तक्रारी सूर लावणे किंवा इन अ सॅड दुःखाने, व्याकुळतेने. थिंक अँड आन्सर. हु इज दादा बाबू? चतुर्भुज इज दादा बाबू. वाय डज चतुर्भुज गेट अँग्री विथ हिज मदर? म्हणजे चतुर्भुज आपल्या आईवर का रागवला? बिकॉज मदर टॉक अबाउट गिविंग राईस अँड मिल्क टू द कॅट. तो घरात येता बरोबर आई त्या मांजराला राईस जे भात आणि मिल्क देण्याविषयीची गोष्ट करते, त्यामुळे त्याला राग येतो. नाव लिसन अँड लर्न. नवीन शब्द आहेत. मेन ऑफ वर्थ, ग्रेट, व्हॅल्युएबल मेन, गुणी माणसे, मेन ऑफ वर्थ. यू आर ऑल हार्ड,
यू आर व्हेरी काइंड, तुम्ही फारच दयाळू आहात. यू आर ऑल हार्ट. पॉझिटिव्हली, व्हेरी इथे त्याचा अर्थ आहे व्हेरी, खूप. स्वार्म, अ नॉइझी ग्रुप, घोळका, गोंगाट करणारा घोळका. अनचिन, किड्स इन द स्ट्रीट, उन्हाळ मुले, रस्त्यावरची उन्हाळ मुले. अनचिन. थिंक अँड आन्सर. इज द कॅट रिअली डेड? कॅट खरंच मेली का? नो. आन्सर इज नो. Why do the ancient teach चतुर्भुज? Why do the ancient teach चतुर्भुज? म्हणजे रस्त्यावरील उन्हाळ मुले चतुर्भुजला का चिडवलं त्यांनी, का चिडवत आहेत? तर आन्सर इज बिकॉज ही इज इरिटेटेड अँड फ्युरियस. आता मुलांना आपण पेज नंबर 67 वर असलेला इंग्लिश वर्कशॉप सोडवणार आहोत. आता आपण त्या नाटकामध्ये असलेली प्रश्न उत्तरं आणि नवीन शब्दांचा अर्थ जाणून घेतला. आणि आता आपण इंग्लिश वर्कशॉप पेज नंबर 67. फर्स्ट, लिस्ट द कॅरेक्टर इन दिस प्ले, राईट हाऊ इट इज रिलेटेड टू चतुर्भुज. म्हणजे काय, या नाटकातील कॅरेक्टर्स, पात्र कोणती आहेत आणि त्यांचे रिलेशन टू चतुर्भुज म्हणजे चतुर्भुजशी असलेले नाते. तर कोणकोणती पात्र या नाटकात आलेली आहेत ते आता आपण बघूया आणि त्याचे चतुर्भुजशी काय नाते असू शकते हेही आता पाहणार आहोत. नीलरतन, पहिला कोण भेटतो चतुर्भुजला? नीलरतन, अ विलेजर. जमीनदार, द लँड ओनर ऑफ द विलेज, जमीनदार म्हणतो आपण. अंकल सातू, चतुर्भुज अंकल म्हणजे चतुर्भुजचा काका. मेड, अ मेड सर्वंट ऑफ हिज फॅमिली म्हणजे चतुर्भुजच्या कुटुंबातील मोलकरीण. मदर, चतुर्भुज मदर, चतुर्भुजची आई. लिटिल बॉय सीम्स टू बी हिज यंगर ब्रदर, कदाचित तो त्याचा छोटा भाऊ असू शकतो. लिटिल बॉय हे जे पात्र आहे तो चतुर्भुजचा छोटा भाऊ असेल. आंट, चतुर्भुज आंट, काकू. लिटिल गर्ल सीम्स टू बी हिज यंगर सिस्टर, कदाचित ती चतुर्भुजची छोटी बहीण असेल. हरी, चतुर्भुज अंकल. साधुचरण, अ विलेजर म्हणजे गावातील एक व्यक्ती किंवा नागरिक. गावकरी, परन, अ विलेजर, गावकरी. ही झाली कॅरेक्टर्स इन दिस प्ले आणि त्याचं रिलेशन टू चतुर्भुज म्हणजे चतुर्भुजशी असलेलं नातं. नेक्स्ट, फाइंड अँड लिस्ट द इनकम्प्लीट सेंटेन्स ऑफ चतुर्भुज. म्हणजे या नाटकात चतुर्भुज काहीतरी बोलू इच्छितो परंतु त्याला बोलू दिलं जात नाही आणि त्याची वाक्य इनकम्प्लीट राहिलेली आहेत, अपूर्ण राहिलेली आहेत, अशी वाक्य आपल्याला शोधायची आहेत. एक बघा एक्झाम्पल मी इथे दिलेलं आहे. चतुर्भुज बोलतोय दिस इयर द एक्झाम वेअर व्हेरी, आणि ते वाक्य अपूर्ण राहिलेलं आहे. असे चतुर्भुजची अपूर्ण राहिलेली वाक्य तुम्ही पुस्तकातून नाटक वाचायचं आहे आणि या वाक्यांची यादी तयार करून वहीत लिहायची आहे. नेक्स्ट, फॉर्म ग्रुप्स, ग्रुप तयार करा आणि डिस्कस अँड राईट व्हॉट चतुर्भुज वुड लाईक टू हिअर फ्रॉम द फॉलोइंग पीपल. म्हणजे चतुर्भुजला भेटलेली जी माणसं आहेत त्यांच्याकडून त्याला काय ऐकायला आवडलं असतं. जेव्हा तो त्यांना सांगतो आय हॅव पास माय MA एक्झामिनेशन, तेव्हा त्याला काय ऐकायला आवडलं असतं. तर बघूया काय ऐकायला आवडलं असतं आपण. नीलरतन, वाव. नीलरतन काय म्हणत असतात जेव्हा चतुर्भुज म्हणतो आय हॅव पास माय MA एक्झामिनेशन, नीलरतन से वाव ग्रेट न्यूज, हे त्याला ऐकायला आवडलेलं असतं. जमीनदारकडून व्हेरी नाईस. अंकल सातू, ओ कॉंग्रॅच्युलेशन. मदर, गुड, वी आर सो प्राऊड ऑफ यू. आंट, व्हेरी गुड न्यूज, कॉंग्रॅच्युलेशन. साधुचरण, ग्रेट, कॉंग्रॅच्युलेशन. आणि परनकडून त्याला काय ऐकायला आवडलं असतं बघा, हार्टली कॉंग्रॅच्युलेशन्स, म्हणजे प्रत्येकाने त्याचं कौतुक करायला हवं होतं, त्याचं अभिनंदन करायला हवं होतं, त्याला शुभेच्छा द्यायला पाहिजे होत्या असं चतुर्भुजला वाटत होतं, परंतु तसं काही घडलेलं नाही. नेक्स्ट, प्रिपेअर 2 टेबल्स. आता आपल्याला 2 तक्ते तयार करायचे आहेत. 2 तक्ते कोणते आहेत बघा. हाऊ टू बी अ गुड लिस्नर म्हणजे चांगला श्रोता कसा असावा, आणि हाऊ नॉट टू बी अ गुड लिस्नर चांगला श्रोता कसा नसावा, असे 2 तक्त्यामध्ये आपल्याला याची मांडणी करायची आहे, लिहायचं आहे बघा. हाऊ टू बी गुड लिस्नर, आता आपण चांगला श्रोता कसा असावा हे बघणार आहोत. लुक ॲट द स्पीकर म्हणजे जो वक्ता बोलतोय त्याच्याकडे पाहिलं पाहिजे, बघितलं पाहिजे. पे क्लोज अटेन्शन टू द स्पीकर, नीट लक्ष देऊन ऐकलं पाहिजे.
ट्राय टू गेस मिनिंग ऑफ सम न्यू अनफॅमिलियर वर्ड्स, म्हणजे जे वेगळे शब्द आलेले आहेत, नवीन शब्द आलेले आहेत, त्याचा अर्थ समजावून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कीप ऑन लिसनिंग इफ यू डोंट अंडरस्टँड द स्पीकर. जरी तुम्हाला वक्ता काय बोलतोय हे समजत नसेल तरी त्याचं ऐकलं पाहिजे. कीप ऑन लिसनिंग इवन इफ यू डोंट ॲग्री विथ द स्पीकर. बघा, जरी तुम्ही त्या वक्त्याची मताशी सहमत नसाल तरी ते ऐकून घेतलं पाहिजे आणि ते नंतर त्याचं बोलून झाल्यानंतर तुम्ही तुमचं मत मांडू शकता. नेक्स्ट, हाऊ नॉट टू बी अ गुड लिसनर, म्हणजे चांगला श्रोता कसा नसावा. चांगला श्रोता काय करत असतो, जो चांगला श्रोता नसतो तो काय करत असतो बघा, लुक समवेअर एल्स वेन द स्पीकर इज स्पीकिंग. जेव्हा वक्ता बोलत असतो तो इथे तिथे बघत असतो. डिस्ट्रॅक्ट द स्पीकर, त्याला डिस्टर्ब करत असतो. स्टार्ट यार्निंग, यार्निंग म्हणजे जांभई देत असतो. स्टार्ट क्लॅपिंग, टॉकिंग अँड लाफिंग विदाऊट एनी रिझन, काहीच कारण नसताना टाळ्या वाजवतो, बोलतो, हसतो आणि त्यामुळे वक्त्याला डिस्टर्ब होतो. ट्राय टू डिस्टर्ब द स्पीकर, आणि वेगवेगळे हातभारे करून, हावभाव करून, एकसारखं उठून बसून तो वक्त्याला डिस्टर्ब करत असतो. आता आपण पाहिलं हाऊ टू बी गुड लिसनर, म्हणजे चांगला श्रोता कसा असावा आणि चांगला श्रोता कसा असू नये. तर मुलांनो, आपल्याला चांगला श्रोता बनायचा आहे, त्यामुळे हे मुद्दे आपण लक्षात ठेवायचे आणि चांगला श्रोता कसा नसावा त्यासाठी हे मुद्दे आपण टाळायला हवे. मुलांनो, आता आपण संपूर्ण वर्कशॉप आणि या धड्याची प्रश्न उत्तरे याची चर्चा केलेली आहे. तुम्ही हा व्हिडिओ नीट पुन्हा पहा आणि आपल्या वहीमध्ये प्रश्न उत्तरे आणि वर्कशॉपमध्ये जे आपण आता पाहिलेलं आहे, कॅरेक्टर्स इन द स्टोरी, इनकम्प्लीट सेंटेन्सेस अँड प्रिपेअर टू टेबल्स, हाऊ टू बी गुड लिसनर अँड हाऊ नॉट टू बी अ गुड लिसनर, याचे टेबल तक्ता तुम्ही तुमच्या वहीत लिहायचं आहे. थँक्यू.